नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत फुग्या मिरसांगेची फोडी कशी दाखयते आसात. फोडी करच्याक ह्या सायजाची 2 फुग्या मिरसांग घेवका. फुग्या मिरसांग बारीकन धुवून ताजी मधली बी काढका आणि अशी लांब लांब शिंदून घेवका. फोडी करच्याक जाय 1 टेबलस्पून बेसन, 1 टेबलस्पून तांदळा पीठ, अर्ध टीस्पून हळदी पिठो, 1 टीस्पून मिरसांगे पिठो, रुचीक मीठ आणि फोडी भाजच्याक तेल. फोडेक लावच्याक मसाला रेडी करून घेवया. 1 वाटेत हळदी पिठो आणि मिरसांगे पिठो घालका. फोडी करच्याक लागची तितले मीठ घालका आणि सुमार 2 चमचे उदक घालून हाची दाट पेस्ट रेडी करून घेवका. आता हो पेस्ट मिरसांगे फोडेक लावून घेवया. एक पटी पेस्ट लायल्यानंतर ताबडतोब ताजी फोडी शिजवून घेवका. ना जाल्यार ता कुदा सुटता. एक प्लेटात तांदळा पीठ आणि बेसन काण घेवका. दोन्ही समा मिक्स करून घेवका. सगळे मिरसांगे फोडेक हे पीठ समाकन चारी वाटेन लावून घेवका. आता फोडी भाज्या. तव्यार तेल हुनकन घेवका. आणि मिरसांगे फोडी एक एक कण तव्यार दवरते रोचका. गॅसा फ्लेम एकदम लो दवरा. आणि वयल्यान सगळे फोडेचेर थोडे थोडे तेल घालका. ह्या फोडेक जास्त तेल लागना. थोडेशे तेलात बी फोडी बरी भाजून येतात. ढाकणी धापून 5 मिनिट शिजवून घेवया. पाच मिनिटानंतर फोडी परतून घेवका. फोडी परतून जाल की गॅसा फ्लेम जरा मीडियम करून घेवका आणि ढाकण धापणेशीच आणि 1-2 मिनिट शिजवून घेवका. गरम गरम फुग्या मिरसांगे फोडी रेडी असतात. एकदम कमी टाइमात ही फोडी रेडी जातात आणि शीता बरोबर साइड डिश म्हणून खावच्याक खूप बरी लागतात. तुम्ही बी ही फुग्या मिरसांगे फोडी ट्राय करा आणि कशी लागली म्हणून आमकां कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.